ही गोष्ट आहे माझ्या कोकणातील गाव सफरमधल्या अशा एका गावाची, जे आजपर्यंत मी पाहिलेल्या सगळ्यात सुंदर आणि कदाचित सगळ्यात निवांत गावांपैकी एक आहे. रत्नागिरीपासून जवळपास 300 किलोमीटर दूर प्रवास करून मी अशा एका जागी गेलो होतो, जिथे आवाज नाही, तर फक्त निसर्गाचं संगीत ऐकू येतं. आजूबाजूला नजर जाईल तिकडे हिरवागार निसर्ग, समोर उभे असलेले भव्य डोंगर आणि त्या डोंगरांमागे दिसणारी सह्याद्रीची पर्वतरांग. मी ज्या गावाबद्दल बोलतोय ते गाव आहे महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांच्या सीमेवर वसलेलं एक छोटंसं पण मनात कायम घर करून राहणारं गाव. आणि जर इथल्या लोकांच्या बोलण्यातला मराठी गोडवा ऐकला तर क्षणात समजून जातं की आपण आहोत कर्नाटकातलं पण कोकणाचा वारसा जपणारं कणकुंबी गावात. गोव्यामधून चोरला घाट चढून वर आल्यानंतर धुक्यात हरवलेलं हे सुंदर गाव पहिल्याच नजरेत मन जिंकून घेतं. या गावची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे कर्नाटकात असूनही इथली घरं, इथली माणसं, इथली संस्कृती आणि या पलीकडेही जाऊन जर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर इथला कोकणीपणा जिवंत जाणवतो. कर्नाटकात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या भागांपैकी हा एक भाग आहे. म्हणूनच मे महिन्यात सुद्धा हा संपूर्ण परिसर हिरवागार आणि धुक्याने भरलेला आणि एखाद्या स्वप्नासारखा वाटतो. आजच्या प्रवासात आपण फिरणार आहोत कर्नाटकातलं पण कोकण प्रदेशामध्ये असणारं एक सुंदर आणि निवांत असं शांत गाव, ते म्हणजेच कणकुंबी. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण मी आता आहे कर्नाटकमध्ये. कारण हे गाव आहे, आज जे आपण गाव पाहतोय ते आहे गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटका या 3 राज्यांच्या सीमेवरती असणारं हे गाव आहे. या गावाचं नाव आहे कणकुंबी. तर या गावामध्ये आपण काय काय गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत. एक स्पेशल मंदिर आहे, ते म्हणजेच श्री माऊली मातेचं मंदिर आहे. आणि त्याच्यासोबतच माऊली मातेच्या बहिणीचं मंदिर इथे शेजारच्या गावामध्ये आहे, ते सुद्धा पाहणार आहोत. आणि त्याच्यासोबतच या गावाचा व्हिडिओ आणि या गावाबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, कारण हे गाव आपल्या कोकणातलंच गाव आहे, फक्त ते कर्नाटकामध्ये आहे. त्याच्यामुळे कर्नाटकातलं आपल्या कोकण प्रदेशातलं गाव कसं असणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. या गावातील सगळ्यात महत्त्वाची आणि विशेष गोष्ट कोणती असेल तर ते म्हणजे गावात असणारं हे श्री माऊली मातेचं मंदिर, सगळ्यांच्या श्रद्धेचं स्थान. असं म्हटलं जातं की आई जर घर सांभाळत असेल ना तर माऊली माता अख्खं गाव सांभाळते. सह्याद्रीच्या माथ्यावर वसलेलं हे मंदिर, येथील शुद्ध हवा, स्वच्छ पाणी आणि एकंदर सौंदर्यसृष्टी एकदम कमालीची. हा परिसर ऋषीमुनींच्या पुनीत पदस्पर्शाने पवित्र झालाय. अशा या श्री माऊली देवी देवस्थानाशी संलग्न असलेली बरीच लहान मोठी देवदेवतांची मंदिरं या परिसरात आहेत. श्री माऊली देवी मंदिर कुणी आणि कोणत्या साली बांधले गेले याविषयी देवस्थान दरबारी माहिती उपलब्ध नाही, परंतु अभ्यासकांच्या मते हे मंदिर अर्ध्या सहस्त्रकाहून जुने आहे. जुन्या मंदिरांची वास्तू ही निरनिराळ्या कालखंडातून 5 टप्प्यात बांधून मंदिराच्या आकाराला पोचली असावी. गोवा, कोकण येथील बरीच मंदिरे या बांधकाम शैलीत असली तरी हे मंदिर सर्वात जुने आणि पुरातन आहे. जगभरात प्रसिद्ध असलेल्या अजिंठा वेरूळ येथील वास्तुकलेचा वारसा या मंदिरात प्रकर्षाने जाणवतो. या मंदिराच्या मुख्य सभागृहाचे छत हे अजिंठा वेरूळ येथील चैत्यगृहाच्या छताच्या धर्तीवर बांधले असावे जाणकारांना वाटते.
श्री माऊली देवी कणकुंबी देवस्थानाचे महत्त्व फार प्राचीन काळापासून आहे. संगमेश्वर क्षेत्र महात्म्यामध्ये सह्याद्री टापूतील काही देवस्थानचा उल्लेख मिळतो. सह्याद्री खंडामधील पहिल्या अध्यायानुसार सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर उगम पावलेल्या पवित्र नद्या, ऋषीमुनींची भक्ती, साधनास्थळे आणि त्या ठिकाणी असलेल्या काही देवदेवतांच्या मंदिरांचा संदर्भ लागतो. हे मंदिर सुद्धा याच वेळी बांधले गेले असावे असे वाटते. आमच्या गावातील मुख्य देवस्थान म्हणजेच आमची ग्रामदेवता माऊली देवी. आणि आमच्या गावातील प्रमुख उत्सव जो आहे तो दर 12 वर्षाने एकदा येतो. दर 12 वर्षाने म्हणजेच ज्या आमच्या देवीच्या भगिनी आहेत, एकूण 5 भगिनी आहेत, त्यामध्ये चुगळे, कोदाळी, बुळंब, त्याचबरोबर कणकुंबीची आणि इकडं पर्ये म्हणून गोवा आहे, त्या ठिकाणी एक भगिनी आहे. या सर्व भगिनी एकत्रित येतात आणि यांचा भेटोत्सव होतो. आणि भेट होण्याची जागासुद्धा जी आहे ती चुगळे आणि कणकुंबी याच्या मधोमध्ये एक घोड्याचा भांडा म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी सर्वत्र एकत्रित येतात. त्यानंतर आमची जी भगिनी आहे म्हणजेच माऊली देवी आहे, ती सर्व भगिनींना घेऊन कणकुंबीला येते आणि त्यानंतर त्या ठिकाणी मोठा उत्सव होतो. जवळपास 10 दिवसाची ही यात्रा असते आणि लाखो लोक कर्नाटक, गोवा, त्याचबरोबर महाराष्ट्र मधून लाखो भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि ही यात्रा संपन्न होते. या गावातील अजून एक विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा कधी गावामध्ये एखादा उत्सव साजरा होणार असतो तेव्हा एक विशिष्ट पद्धतीचं वादन केलं जातं. या प्रकारचं वादन हे गावामध्ये 3 वेळा होतं आणि या वादनाच्या आवाजाने हळूहळू गावातील मंडळी ही गावच्या चव्हाटा मंदिर येथे गोळा होतात आणि त्यानंतर ही सगळी मंडळी चव्हाटा मंदिरातील सर्व कार्य पार पाडून माऊली मंदिराकडे जातात आणि माऊली मंदिरमध्ये मोठ्या थाटामाटात उत्सव साजरा केला जातो. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर आता माऊली देवीचं जे मंदिर आहे त्याच्या मागोमाग बरोबर बॅक साईडला श्रीदेव रामेश्वरांचं मंदिर आहे, त्याच्याबद्दल मला थोडक्यात काय सांगाल? तर जे रामेश्वर मंदिर आहे या ठिकाणी एक पौराणिक कथा आहे आमच्या गावामध्ये की कनक नावाचा ऋषी त्या ठिकाणी भगवान शंकरांची आराधना करत होता आणि यावेळेला त्याच्याकडे 2 दासी होत्या, मल्लव्वा आणि अशा 2 दासी होत्या आणि त्या जंगलामध्ये लाकडं आणण्यासाठी गेल्या होत्या. त्याच्यावर राक्षसांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि ते पळत सुटलेल्या जंगलामधून आणि ते परत आपला जे आश्रम होता म्हणजे ज्या रामेश्वर मंदिरकडे आश्रम होता ऋषींचा, त्या आश्रमाच्या जवळच आल्या आणि त्यानंतर राक्षसांनी त्यांना त्या ठिकाणी पकडलं आणि पकडल्यानंतर त्याने आपल्या देहाचा विचार करून त्या ज्या माऊली म्हणून मल्लव्वा म्हणून होती त्याने तिथं जे कुंड होतं त्या कुंडामध्ये उडी घातली. बरोबर, बाजूच्या साईडला ते कुंड आहे, त्या कुंडात उडी घातली. उडी घातल्यानंतर त्या ठिकाणी उशिरानंतर ऋषीमुनी आले आणि ऋषीमुनींनी त्या मल्लव्वाला हाक मारली तर त्या ठिकाणी प्रतिसाद येईना झाला आहे. मग त्याने आपल्या शक्तीने त्या ठिकाणी मल्लव्वाला अशी हाक मारली की तू जर तुझं सत्व जर खरं असेल तर तू तुझा हात दाखव म्हणून. मग त्यावेळी त्या मल्लव्वाने वर हात काढून दाखवलेला आहे, तो हात पण त्या ठिकाणी आहे सध्या. बरोबर, तो आम्ही त्या मंदिरामध्ये आम्हाला पण पाहायला मिळाला. हो, मग त्या श्रद्धेतूनच पुन्हा त्यांनी हे केल्यानंतर भक्ती केल्यानंतर किंवा आराधना केल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शंकर प्रकट झाले. त्या ठिकाणचे शिवलिंग आहे ते आणि त्याने त्या असुरांचा वध करण्यासाठी या ठिकाणी दुर्गा मात्याला हे केलं आणि दुर्गा माता म्हणजेच माऊली देवी येऊन त्या असुरांचा वध त्या ठिकाणी केला. आणि त्यानंतर भगवान शंकराने सांगितलेलं आहे की असं ही धरती जी आता रक्तपात झालेला आहे तिचं सगळं संवर्धन करण्यासाठी म्हणून तू आता या ठिकाणी शांत हो म्हटल्यानंतर त्या ठिकाणी मलप्रभा नदी वाहायला सुरुवात झाली. म्हणजे रामेश्वर मंदिराच्या तिथूनच मलप्रभा नदीचा उगम झाला. मलप्रभा नदी आता इथून पुढे कुठपर्यंत जाते? ही नदी मुख्य नदी मोठ्या प्रमाणात जी आहे जी कर्नाटकामध्ये कृष्णा नदी जी आहे
त्या नदीचा उगमस्थान आहे कुडल संगम म्हणून. कृष्णा, मलप्रभा आणि घटप्रभा या नद्यांचा संगम जो आहे कुडल संगमला, त्या ठिकाणी ही नदी त्यांना सगळ्यांचा संगम होतो. आणि त्यानंतर पूर्ण नंतर ही नदी गंगेला, म्हणजे जी आमच्या भारत देशातील पवित्र नदी आहे त्या नदीपर्यंत यांचा प्रवाह आहे. आपण आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून कधी ना कधी ऐकलंच असेल की पूर्वी मातीची आणि कौलारू घरे असायची. पण काळानुसार सर्व काही बदलत गेलं. घरांचं स्वरूपही बदललं. पण या बदलांमध्ये कौलारू घरांचं स्थान मात्र लोकांच्या मनात कायमच राहिलं. आणि याच गोष्टीचा अनुभव या गावात आल्यावर येतो. कारण आजही इथे अनेक मातीची आणि कौलारू घरे पाहायला मिळतात. गावकऱ्यांनी या घरांचं सौंदर्य आणि त्यांची परंपरा आजही जपून ठेवलेली आहे. या सौंदर्यात आणखी काही भर घालते ती इथली भाषा. अनेक लोकांना कदाचित हे वेगळं वाटणारही नाही. पण कर्नाटकात असताना अचानक आपल्या कोकणी ढंगाच्या मराठीचे शब्द कानावर पडले की एक वेगळीच आपुलकी जाणवते. क्षणभरासाठी का होईना, पण आपण आपल्या माणसांमध्येच आहोत असं वाटू लागतं. उद्या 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 आठ ना मी मंगळवार आणि विचार का पाहिजे मंगळवार आणि ते नको लय टाका आपण. सगळे आमच्या हा थोडाफार कोकण प्रांताचा भाग पडतो, म्हणजे कोकण प्रदेशाचा. कारण मी आता इकडे आल्यानंतर बघितलं भाषा किंवा इथे शिमगा होतो, गणपती येतात, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे शिमगा हा सण कसा साजरा केला जातो इकडे? असं पाहायला गेलं तर हा जो भाग आहे चोरला घाट, म्हणजे आम्ही जी घाटाच्या वरची लोक आहे ही कर्नाटकामध्ये अडकल्यासारखी आहे. कारण आम्हालाच लागून एक गाव आहे सुरला म्हणून, त्या ठिकाणी पोर्तुगीज लोकांचं एक स्ट्रक्चर होतं. त्या स्ट्रक्चरमुळे ते एकमेव गाव, छोटंसं गाव आहे, मात्र जवळपास गोव्यापासून 25 किलोमीटरचं आहे आणि ते गोव्यामध्ये गाव आहे आणि ते पूर्णतः आम्हाला लागून आहे. त्याचबरोबर आमची जी बाउंड्री आहे महाराष्ट्राने आमची मांगेली, त्याचबरोबर कोली त्या साईडला कर्नाटकपेक्षा जास्त जी बाउंड्री आहे ती महाराष्ट्राची बाउंड्री आहे. म्हणजेच मांगेली ही जी साईड आहे ही पूर्ण कोकणपट्टा आहे. गोवा आणि महाराष्ट्र याचा पूर्ण परिणाम आमच्या भागावर दिसून येतो. आमची लोक कामधंद्याच्या निमित्ताने जास्तीत जास्त ही कोकणपट्ट्यातच असतात आणि पूर्वीपासूनच आमच्याकडे ज्या आमच्या रीतिरिवाज जे आहेत, ज्या परंपरा आहेत, या सर्व आमची लोक जी आहेत ही कोकणीप्रमाणे करतात. आमच्या गावातसुद्धा अनेक उत्सव हे कोकणातील जसे उत्सव साजरे करतात त्या प्रकारेच या ठिकाणी साजरे करतात. गणपती आणि होळी हे मोठे सण दरवर्षी आमच्या या ठिकाणी साजरे केले जातात. मी असं ऐकलं की होळीला काहीतरी स्पेशल इकडे सण केला जातो, त्याच्याबद्दल म्हणजे थोडक्यात आम्हाला सांगा आमच्या तुम्ही. गावातील स्पेशल कार्यक्रम म्हणू शकता आपण. जी लोककला आहे ही जपणारे कार्यक्रम म्हणजेच रणमाले कार्यक्रम. आणि या कार्यक्रमामध्ये जर तुम्ही पाहिलात तर अनेक कोकणी भाषेमध्ये ज्या जती आहेत, जी गाणी आहेत त्या गायली जातात आणि त्यामध्ये कोकणचा मसोबा असू द्यात किंवा जे फुगड्या घालतात, ज्या आता ज्या सध्याच्या परिस्थिती आहे त्याच्यावर वेगवेगळी सोंगं या ठिकाणी असतात. आणि असा हा कार्यक्रम खूप प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. आपण होळीमध्ये खरंच या ठिकाणी विजिट देऊन त्या कार्यक्रमाचा सुद्धा आनंद घेऊ शकतो. तुमचं पूर्वी गाव कसं होतं? जेव्हा तुम्ही लहान होतात तेव्हा, आता गाव प्रत्येक गाव जरी आपण बघितलं कर्नाटक राज्यातच नाही तर सगळीकडे, गोवा राज्य असू दे, आपलं महाराष्ट्र असू दे बाजूचं, तर सगळ्याच गोष्टी आता हळूहळू बदलत चालल्यात. आपलं जे बालपण होतं आणि आताचं ते फरक पडलं. तर तुमचं बालपण कसं होतं? तुमच्या गावामध्ये तुम्ही जे जगलात ते कसं वाटतं तुम्हाला? खरंच आमचं गाव जे होतं ना, असं म्हणू शकता की सोनेरी दिवस होते ते. पूर्ण आमच्याकडे जी लोकं होती ती सगळं शेतीवर डिपेंड होती. जंगलामध्ये जाऊन सगळी लोक स्वतः, म्हणजे ज्या गोष्टी माणसाच्या आयुष्याला लागतात त्या सगळ्या आमच्या आजूबाजूला मिळत होत्या. आता कसं झालं आहे, सगळं आता रासायनिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. ज्या शेत वगैरे आहे याचं प्रमाण जवळपास बघितलं तर तुम्ही 60% लोक ही शेतीपासून दूर गेलेली आहेत. आता थोडीशी मोजकी 40% लोक आता शेती करत आहेत. आणि दिवसेंदिवस हे असं झाल्यामुळे गावातील जे वातावरण आहे ते सगळं आता पहिल्यासारखं पाहायला मिळत नाही झालं आहे.
त्याचबरोबर जे आमचे सण उत्सव होते त्यामध्ये जो लोकांचा एकोपा होता तो थोडासा कमी झालेला आता यावेळी दिसून येतो आहे. कारण सगळीच लोक आपल्या भविष्याचा विचार करून शहरामध्ये गेलेली आहेत आणि याचा सगळ्याचा परिणाम थोडा गावाकडे दिसून येतो. तुमचा एखादा बालपणीतली किस्सा किंवा तुमची आठवण काय गावामध्ये घडलेली? आमचं सगळ्यात महत्त्वाचं बालपणाची आठवण म्हणजे आमच्या माऊली मंदिराशेजारील खूप अशी झाडं होती. एक सभामंडप होता. खूप सुंदर असं वातावरण होतं आणि ती आठवण आता सध्या नाही म्हटलं तर तुम्ही त्या ठिकाणी सगळं कन्स्ट्रक्शन झालं यांचं कळसा प्रकल्पाचा आणि तो सभामंडप असू द्यात किंवा आजूबाजूचं जे वातावरण आहे, जी झाडं आहेत त्या बाजूला आणि ते सगळं स्वरूपच बदलून गेलेलं आहे. आणि आता मंदिराचं स्वरूप चांगलं आहे, मात्र जी आजूबाजूचं वातावरण आहे निसर्ग तिथलं थोडक्यात सांगायचं तर बदललेलं. आमचं जे गाव आहे कणकुंबी, आमच्या गावात शेजारीच चुगळे म्हणून गाव आहे 4 किलोमीटरचा रेंजमध्ये आणि त्या चुगळे गावामध्ये एक मंदिर आहे माऊली देवी मंदिर आणि त्याच्या मागेच या ठिकाणी आमचा जो सह्याद्रीचा कडा आहे, कड्याचं शेवटचं टोक जे आहे, आम्ही उंच डोंगरावर जे आहे हे कर्नाटकामधील प्रदेश आहे चुगळे आणि त्याला लागूनच जी सह्याद्रीची रांग दिसते, खाली जे डॅम दिसतं आहे, हा सर्व जो प्रदेश आहे तो महाराष्ट्रातला प्रदेश आहे. त्याचबरोबर आमचा जो वरचा भाग आहे म्हणजे आमचा जो कर्नाटकामध्ये मोडलेला भाग आहे, या आमच्या पूर्ण भागामध्ये जातपात हे जे आहे हे तुम्हाला पाहायला मिळत नाही. सर्व लोक जे आहेत ते सर्व उत्सव, सर्व कार्यक्रम सर्वजण एकत्रित येऊन गुण्यागोविंदाने साजरे करतात. नुसताच निसर्ग नाही तर या गावाच्या प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक घरात आणि प्रत्येक आठवणीत एक वेगळीच ऊब दडलेली. सणासुदीला बाहेर गावी गेलेली माणसं परत येतात. गाव पुन्हा एकदा गजबजून जातं. अंगणात हशा ऐकू येतो, देवळात घंटानाद होतो आणि रस्त्यांनाही पुन्हा जीव मिळाल्यासारखं वाटतं. पण काही दिवसांनी तीच माणसं परत आपल्या कामानिमित्त शहराकडे निघून जातात आणि गाव पुन्हा एकदा शांत होतं. मात्र इथलं जीवन कधीच थांबत नाही. उरलेली माणसं, तोच निसर्ग, ती शांतता, तीच मंदिरं आणि त्या जुन्या आठवणी यांच्यासोबत गावचा प्रवास पुन्हा एकदा सुरू राहतो. आमच्या व्हिडिओचा उद्देश फक्त गाव दाखवणं नाही. सुखसुविधा, शिक्षण आणि करिअरसाठी शहरात जाणं गरजेचंच आहे. पण ज्या मातीत आपण लहानाचे मोठे झालो, ज्या गावाने आपल्याला ओळख दिली, त्या गावाशी असलेली नाळ कधीच तुटू देऊ नका. कारण शहर आपल्याला जगायला शिकवतं, पण गाव आपल्याला आपण कोण आहोत याची खरी ओळख करून देतं. तर मित्रांनो, हे आहे कणकुंबी गाव, जे येतं आपल्या कोकण प्रदेशात. आणि जर आपण बघितलं तर याचं राज्य होतं कर्नाटकामधील खानापूरमधील हे गाव आहे कणकुंबी. मित्रांनो, या गावातील वैशिष्ट्य म्हणजे आपण जर बघितलं तर इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं विशेष स्थान आहे. कारण इथल्या प्रत्येक घरावरती महाराजांचा भगवा फडकतो आणि इथल्या घराच्या भिंतींवरती सुद्धा महाराजांची फोटो फ्रेम लावलेली. मित्रांनो, या गावामध्ये जर आपण बघितलं तर जर एंट्रन्सला बघितलं तर आपण दुसऱ्या गावामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये गेलो तर खूप साऱ्या नेत्यांचे बॅनर लागलेले असतात, पण या गावामध्ये असं कोणत्याही स्वरूपाचा बॅनर लागलेला नाही. ते जर दुसरीकडे बघितलं तर इथली स्वच्छता एकदम कमालीच आहे. एकदम स्वच्छ असं गाव आहे. थोडंफार शहरीकरणाचं भाग आहे, इथे थोडीफार बाजारपेठ आहे, तरीसुद्धा हे गाव जर तुम्ही बघितलं तर एकदम स्वच्छ आहे. आणि विशेष म्हणजे या गावामध्ये कोणत्याही प्रकारचं जातीय राजकारण किंवा जात धर्म पाळला जात नाही. सर्व लोक एक समान वागतात. सर्व कार्यक्रम, इथल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या सर्व माणुसकीच्या नात्याने एकत्र येऊन जपल्या जातात. आणि विशेष म्हणजे या गावामध्ये मित्रांनो, वीज बिल हा प्रकार नाही. जी गव्हर्नमेंटकडून वीज भेटते तिचे पैसे द्यावे लागत नाहीत. असं हे सुंदर आणि कमालीचं गाव आहे कर्नाटकामधील आणि आपल्या कोकण प्रदेशात वसणारं. एकदम मराठी भाषा बोलली जाते आपल्यासारखे. तिथले सण उत्सव, शिमगा होतो, गणपती येतात, सगळ्या गोष्टी होतात. हे जर गाव तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशीच नवनवीन गावं बघायची असतील, अशीच माझी नवनवीन सफर बघायची असेल तर मला नक्की सपोर्ट करा.